ಎಲ್ಲೇ ಹಸ್ತಾಗ ಹಸ್ತ ಹಂಗಲ್ಲ ಹತ್ತುಸ್ಲ ಹತ್ತುವಲ್ ಸರ್ವತ ಅಸು ವಾಟ್ಲ ಗರಿಬಿ ಮೂಳ ಆಯ್ದಿತ್ ನಸೆಲ್ ಮನನ್ ತುಕೋಬರಾಯ್ಚಾ ಧರ್ಮಕನ್ಯೆ ಧರ್ಮಪತ್ನಿಚಿ ತೇಜಸ್ವಿ ಕನ್ಯಾ ತುಕೋಬರಾಯ್ಚಿ ತೇಜಸ್ವಿ ಕನ್ಯಾ ಯಾ ಮಾವಲಿನ ಪೀಠಾಚ್ಯಾ ಗಾಡಿಗ್ಯಾತ್ ಹಾತ್ ಘಾತ್ಲ ಪೀಠಾಚ್ಯಾ ಗಾಡಿಗ್ಯಾತ್ ಹಾತ್ ಘಾತ್ಲ ಗಾಡಿಗ್ಯಾತ್ ಕಾಯಿಸ್ ನವತ ಪನ್ ಹಾತಾಲ ಪೀಠ ಚಿತ್ಕೆಲ್ತ ಪಾಂಡ್ರ ಪಾಂಡ್ರ ಕನ್ನ ಚಿತ್ಕೆಲಿ ಆ ತುಳಸಿ ವೃಂದಾವನ ಪಶಿ ಅನ್ವರ್ಷ ಫಕೀರ್ ಉದಯತೆ ಜಿಜಾಬಾಯಿ ಆದ್ಯ ಫಕೀರ್ ಕದರೂನ್ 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 ಖಾಲಿ ಬಸ್ಲೋ ಮಾಂಡಿ ಖಾಲಿ ಚಿಮಟಾ ಮಾಂಡಿ ಖಾಲಿ ಮೋರಾಚ ಪಂಖಾಚಿ ಪೇಂಡಿ ಮಾಂಡಿ ಘಾತ್ಲಿ ಪುಡ ಕಟೂರ ಠುಳ ಅನ್ ತುಕಾರಾಮ ಮಹಾರಾಜಾಚಿ ವಾಟ ಪಾಹತ್ ಫಕೀರ್ ಬಸ್ಲೋ ಹೋತ ಕಾರಣ ಫಕೀರಾಲಾ ಪಕ್ಕ ಮಾಹಿತ ಜಿ ಮಥಾರಿ ಬೋಲ್ತಿ ಕಧಿ ಕೋಟ ಬೋಲತ್ ನಾಯಿ ते मथारीनच सांगितलं तुकाराम महाराजाच्या घरी तो कोटोर भरून मिळायचं आणि मग चिमुकल्या कन्या आल्या तुकोबरायच्या आणि हात जोडले फकीर बाबा आवाज फकीर बाबा माझे बाबा घरी नाहीयेत फकीर बाबा आमच्या घरी तुम्हाला देण्यासारखं काही नाही फकीर बाबा टोपल्यामध्ये दोन चार पानगे पण पाणी टाकून केलेली पानगे आणि पाणी टाकलेली वस्तू तुम्हाला देत नसतात असं आमच्या आई म्हणतात फकीर बाबा फकीर बाबा माझे बाबा असते तर तुम्हाला रिकाम्या हाताने जाऊ दिलं नसतं फकीर बाबा फकीर बाबा एवढ्या वेळेस माफ करा तुम्हाला देण्यासाठी आमच्याकडे काही नाही फकीर बाबा खळा खळा डोळ्यातून पाणी आलं आणि हात जोडले फकीर त्या चिमुकल्या मुलीकडे पाहत होते काय सात्विकता आहे काय धर्मशीलता आहे काय पावित्र्य काय वाणिज्य शक्ती आहे चिमुकली कन्या असताना माझ्या भारत देशातली माझ्या महाराष्ट्राच्या मातीतली माझ्या तुकोबरायची कन्या एका फकीराला हात सोडते सांगते दादा आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काय नाही आम्हाला माफ करा आईनं सांगितलं होतं बाई फकीर हा ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा असतो आणि हा जर रिकाम्या हाताने गेला तर आपल्याला शाप देईल म्हणून हात जोडले फकीर बाबा आमच्याकडे काहीच नाही काहीच नाही नुसतं फकीर बघत होता आणि हात जोडल्याच्या नंतर हाताच्या खाली फकीर बाबाचं कटोरं होत कटोरं होत फकीर बाबाचं कटोरं मगर जी हाताला चिटकलेली काही कण त्या कटोऱ्यात पडली फकीराचं कटोर भरून होतं गेलं भरून होतं गेलं सांडून गेलं कटोर सांडून फकीरानं सांगितलं बहनजी आता मै बहनजी मै आता जी फकीर बाबा या फकीर बाबा आम्ही काही देऊ शकत नाही तर आम्हाला आशीर्वाद देऊन जा आम्ही गरीब माणूस आहे फकीर बाबा आम्हाला आशीर्वाद देऊन जा जी बहनजी आता आणि मग फकीर बाबानं उठ बसल्या बसल्या उठल्याच्या नंतर कटोऱ्याला हात लावला तर कटोर जड झालत खाली पाहिलं इन्शाल्ला ला इलाही लाइल्ला रहिमिल्ला बिस्मिल्ला इन्शाल्ला ला इलाही लाइल्ला आप तुकाराम है बहनजी आपका नाम तुकाराम है चिमुकल्या कन्येनं सांगितलं फकीर बाबा तुकाराम महाराज माझे बाबा आहेत कटोर खाली टेकलं हातात मोराच्या पंखाची पेढी घेतली आणि तुकोबरायच्या चिमुकल्या मुलीचे पाय फकीर मोराच्या पेढीनं झाडीत होता तुकाराम महाराज किती श्रीमंत आहे त्याच काय डोकं लावावा ज्या तुकोबरायच्या कन्येनं एका वारकऱ्याच्या पोरीनं भरलेला हात झटकल्याच्या नंतर एक कणभर पीठ भरल्याच्या नंतर फकीराचं कटोरं भरतय
हजारो कुंटल टाकले नंतर भरत नाही पण एका वारकऱ्याच्या पोरीने कंबर पीठ टाकले नंतर भरते ही त्यांच्या मुलीत ताकद आहे त्या तुकोबाऱ्याचा अधिकार किती मोठा आहे म्हणून माझे निळबाळे म्हणतात काय त्यांचा महिमा ज्यांच्या घरी गेले त्या वारकऱ्यांनी घरी आलेल्या वारकऱ्यांना असं म्हटलं जेवून जा जेवून ठीक आहे काय करायचं जेवायला पुरणपोळीचा स्वयंपाक करा वा लक्ष्मी जी मालक जी म्हणणारी बाई तुमच्या तिथे कोणी बसलेली आहे का नवऱ्यानं आवाज दिला कोणी एखाद्या शेजारणीनं सांगा नवऱ्यानं आवाज दिला ही बाई जी म्हणती मी तिच्या चपलाच्या पाया पडतो चपलाच्या चपलाच्या पाय तर पाय तर पायावर पाणी टाकून पाय पिते पाणी पिले चपलाच्या पाया पडतो जी म्हणती की एखादी बाई आणि काय येडेवाणी करता संक्रांतीच्या दिवशी इशीस गाडगी घेऊन फिरता किती महाराज मेले सुधरत तुम्ही पहिली गोळी मला घाला जी बाई नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या विटेवरच्या मालकाला आवडती जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या काशीतल्या मालकाला आवडती जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती माझ्या संतांना बाई आवडती नवऱ्याचा आदर करीत नाही महाराजाला काजून बदाम टाकून दूध देते हो ही बाई ज्या गावात आहे त्या गावात पाऊस कमी पडतो या
jantan juga lekan. Ya saya tahu. Lai mota parmal ke maja maino. Aple petila deo manaitza. Dusra parmal tas nai kutla. Kaini. Nauriala was kuriti langga upas dhuriti. Kharka budhwar. Langga mangalwar. Hei. Upasan tapasan kuda deo gaita tas kutla. Tetapi tetap apalah kalau upah sebegitu ia kunci sesang. Dan ia kesomar sang itu. Ia kupas soli nanti ia. Maja mainno man sevesni tari kami azari padai dit. Tumi vesan kari tu nai tari jas ta azari padta. Ia cah ia meu karane. Maja nyano barai tu ko barani je upah sesang itu nai ti tumi darta. Karai je nai ti upah se. Ah, nyano barai tu ko barai sang ti ti upah se karai. Manusia itu kok ada upas dalamnya? Amci itu yang jen naudius sabudana khatota. Darba kok upas jatuh becetnya betul rumit nih. Adi sekti itu jatuh bapata. Di cewiru datni kasa bolon. Kaya bale cipet pori. Pun naudius upas dari tuh dasar dalah ki gol pori dari tuh. Aduh ya. Ini tulah pawai lah. Hati ini Ravana cha bhoga kela hai. Tatula apko hane rati laka kavita ke dewe. Aapko kurupu apla badra obasat nahi, gadi obasat nahi. Nau diwas sabudana khatu ni dasra dhala ki. Yecha kecha poli ichki tu. Yecha usat wabur lao, kecha wad usat wabur lao. Ye maas aholin pe agade lao. Chirpir panne karta hai cha. नाटका परमार करने वाले नहीं हो रहे चला लक्ष्मी जी शब्द आला सरपंच जी मारे वार करी आले पुरन पोली चश्मे पकड़ा अनि त्याग काला पुरन पोली करना मुझे भार कठिन होता मैं ऐसे घरी गिरो कि सकाळ स्नान केलं की गडबडीत आमच्या घरचे एका ताटात इतला आमची पुरणपोळी तिच्या एक चमचा भरतो भाई काही म्हणा पण तुम्ही एवढं खाच नेमकं काय नाही म्हणे 11 दिवस नेहमी तुम्हाला रोज सकाळी एक पुरणपोळी द्यायची आणि मी रोज रोज पुरण को अशीच वाईली नाही म्हणले मागच्या महिन्यात शिजिन तेव्हा माझ्या बायकोर घेतले तुमची लय खसखस पिकली किडी येऊ नये अरे तुम्हाला रागी मुन्ने तिच्यावर घेतलं तुमचं पिळायलोय ते ध्यानात ठेवा मी म्हणलं 11 दिवस मला पुरणपोळी देणार रोज रोज कुठे असेल ते म्हणले एकाच दिवशी शिजवलं फ्रीज मध्ये ठेवलं त्याच्यातलं कितपत योग्य कितपत अयोग्य आपण काय विज्ञानातला तज्ञ नाही आयुर्वेदातला तज्ञ नाही तुम्ही तुमचं ठरवा पण त्या काळात ह्या सुविधा नव्हत्या पुरण पात्र नाही काहीच नाही पाटावर होता सासूबाईने पुरण शिजिले बाकीचं करत होत्या सुनबाईला सांगितलं सुनबाई पुरण वाटा आणि पुरण वाटताना या घरी आलेल्या चौघा जणांनी पुरण वाटणारी बाई पाहिली तिथे वारकऱ्याची सून होती तिथे वारकऱ्याची सून होती नुकतच सहा महिन्यापूर्वी त्या वारकऱ्याच्या मुलाचं लग्न झालं सहा महिन्यापूर्वी लग्न झालं डोकं भरवून पदर घेणारी बाई तुम्ही राहू द्या तुम्हाला आता कुठे ऊन लागेल तुम्हाला एकूण एकीची शपथ दे नका पदर घ्यायचं नका काय काम नाही राहू द्या मला असं वाटतं ज्याची बायको पदर घेत नाही का त्यानं पदराचे पैसे मातीत घाली जाऊ नका तिथूनच कापून आणि जा तिथूनच कापायचं ते पदर म्हणायचं आमच्या बायकोला जमत नाही तिला पहिल्यापासूनच होंडराचा नाद काय का तलवार घेऊन सांगावं कनौदा बंदुकी संग कशात सत्य करायचे खपके पाकीट महाराजाला द्यायचं देव श्रीमंत करायचा
आणि तुम्ही सोनाराच्या नळी फोकणी सारखे तसेच इकून हवा तिकडे गेली. रिकामे फट उपरण झटकी लागली. घेत जा सत्ते तुम्ही काही ते घेत जा. तुम्हाला एक सांगू माझ्या माईने, तुम्ही म्हणता मेला आमच्या कम बॉम्ब टाकायला. माझा आणि तुमचं काही वैर नाही, पण माझ्या संप्रदायानं तुम्हाला डोक्यावर घेतले. माझ्या वारकरी संप्रदायातल्या अष्टादश संतांपैकी एका संतांनी देशाची सर्वात मोठी संपत्ती काय असेल तर स्त्री म्हटले. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. कुलवान घराण्यातली स्त्री या देशाची संपत्ती आहे, श्रीमंती आहे, हा शब्द माझ्या संतांनी तुमच्यासाठी खर्च केला. माझ्या माईंना दोन गोष्टी झाकलेल्या असल्या पाहिजे, एक लक्ष्मी आणि दुसरी देशाची स्त्री. पैसे डायरीच्या पुढून ठोस जाऊ नको सोंगळ्या, कोणी चपका हानीन रे. दोन चार पाचशेच्या नोटा असल्या की पुढत होतो. अरे लोकायला 10-10 हजाराचे बुटाडे येत, काय दोन चार नोटा डायरीच्या पुढून ठोतू भंगरी आहे. पैसे झाकून ठेवले पाहिजे आणि या देशाची स्त्री अंग भरून वस्त्र घातलेली पाहिजे. इतकं मोठेपण आहे याच्यामध्ये, फार मोठेपण आहे, फार मोठेपण. असो स्वयंपाक आटपला, रांगोळ्या लावल्या, गरम गरम पोळ्या पात्रात वाढल्या. जुन्या काळातल्या बाईनं केलेलं पुरण वाटून घाटून जायफळ टाकलेलं ते काय पुरण असं म्हणजे काय. आता तिसऱ्या शिटीत नाही तर पहिलं पुरण 40 मिनिट गद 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 गद. आता तिसऱ्या मिनिट 3 शिटीतच डाळीचा असा घसात दाबी ते कुकर. चेप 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 बोंबलू नकोस पाय. डाळ डाळ शिजत नाही, फुटती. एका मोठ्या माणसाचं वाक्य, कुकर मध्ये भात असल वरण असल पकत नाही, फट्टा बोलो फट्टा. म्हणून 2.25 लाख कोटीच्या घरात मी गाडग्यात वरण शिजलेलं पाहिलं. ज्ञान साहेब आमच्या इथं कुकर तिथे पोट माळ्या फुले. 2.25 कोटीचं घर आणि गाडग्यात गॅसवर वरण शिजायले. हो गाडग्यात गाडग्यात 87 लाखाची गाडी त्याची, खापराची बिसलरी त्या गाडीत. मोठाले लोक जुन्यावर आले, मोठाले लोक जुन्यावर आले. जरा तासात राहा सज्जनांनो, तासात राहा. काळ फार बिकट आलाय. कालच्या 2.5 वर्षाच्या काळात कोरोनाच्या महामारीनं आपल्याला सावध केलंय, सावध केलंय. मागच्या निसर्गावर मात करू नका. निसर्गाला आपलंस म्हणा, त्या निसर्गाला आपलंस म्हणा. आपलं खाची सवय ठेवा. ज्या त्या काळात ज्या त्या भाज्या आहेत, त्या तांदूळ कुंदऱ्याची भाजी असेल, गोळाची भाजी असेल, फांदाची भाजी असेल, काय काय हे जुने पदार्थ, काय काय चविष्ट हे मुंबईतल्या लोकांना भेटत नाही. करड्याची भाजी ते भेटत असेल तर कॉ उठती दिली. नशिबवान आहेत आपण, नशिबवान. आपण रोगावर मात करू शकतो आपलं खाचं शिकाय. नाही बेटा बात नेत नाही. 3 महिन्यापूर्वी शिजिलेले आलू डबोरोटीत कोचलेले तिथं खातो. चांगलं पाळलेलं कुत्र असतो. आणि पपेच्या माईनं मस्त पाट पाट गरम चपाती टाकली. राहू दे म्हणलं, राहू दे. आणि ते एका रुताचे शिजित का ते आलू आणि को होते शिजिन ते खटे शिजून ठेवते मोठ्या डीप फ्रीज मध्ये ठेवलेले ते आलू. महिना महिना आपण खायचं कायचं वडा पाव खायचे. म्हणून मुर्दुंगावानी ढेऱ्या झाल्या. काही दिवसाला आपल्याला शाळेमध्ये टेबल घ्यायचं काम नाही, ढेरीवच माहिती आहे काही शिकत. लावली ताट, पण ताट लावत असताना चौघापैकी एक जण म्हणला जेवायला दक्षिणा पाहिजे. जो जेव घालणारा व्यक्ती होता काय त्यांचा महिमा,
बरोबर टाइमला सोडतो तुम्हाला ताण देणार नाही कुठे पाप घेऊ तुमचे 10 5 मिनिट शिल्लक घेऊ हे का नाही उघड डोक्यावर पाप पडायचं मला तुम्ही कीर्तनात जास्त वेळ जर बसले तर हे का नाही वाटेवर बस जायच की जेवढंच करे काय भाजी होती तीन तीन वाजत त्याला चॅटिंग करायला आणि तो पाहत सकाळी पाणी नेत नाही आणि ते हराम खराल तुम्ही चॅटिंग करता इतका अमूल्य वेळ त्या नालायकासाठी मातीत घालता वेळ परमार्थात घाला विठ्ठल मला दक्षिणा पाहिजे आजही कुठं कुठं जेवायला बसलं की बाबाजी पात्राच्या खाली दक्षिणा लावायची पद्धत आहे लावते पात्राच्या खाली दक्षिणा त्या यजमानानं सांगितलं काय देऊ ते म्हणले जेवण झाल्या मागतो मगरजी जेव घालणाऱ्या व्यक्तीला वाटलं मागून मागून काय मागून तशा सस्ताईला 4-2 रुपये 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे काय मागणार म्हणे आपल्याला जेवू घातलं जेवण झाल्याच्या नंतर ते निघाले मन निघल्यावर लक्षात आलं का म्हणे ती दक्षिणा राहिली द्यायची काय पाहिजे दक्षिणेत पुरण वाटणारी बाई पाहिजे जिने पुरण वाटलंय का ती बाई पाहिजे ती त्या वारकऱ्याची सून होती ती त्या वारकऱ्याची सून होती 6 महिन्यापूर्वी मुलाचं लग्न झालं कशी सून दान करायची वारकरी देवघरात गेले रडू लागले देवा आतापर्यंत इच्छा भोजन जीव घातलो पण असा हटयोगी भेटलाच नाही म्हणजे असा हट्ट धरणारा कोणी माझ्याकडे आलाच नाही आणि त्यांनी सरळ माझी सून मागावी देवा द्यायला काही हरकत नाही हो पण सासऱ्याला सून दान करण्याचा अधिकार नाहीये शास्त्रात वेदात पुराणात याला आधार नाही सासरा सुनबाईला दान करू शकत नाही ही धर्माची परंपरा आहे याच्या पलीकड सांगू का नवऱ्याला सुद्धा बायको दान करण्याचा अधिकार नाही कारण शास्त्र असं सांगते लालनात पालयंते भार्या तारणात नैव पालयंते भार्या लालनात पालयंते भार्या पत्नीचं पालन हे लालनात करायचे तारणात नाही आपल्या पत्नीला सांभाळत असताना एक धर्माचं ज्ञानोबारायांनी एक ओळी खर्च केली हे असो वनिता आपली कुरूप जरी जाहली भोगिता तिची भली जी आपली आपली बायको कुरूप जरी जाहली भोगिता तिची भली जी आपली तिला देवी मान तिला जगदंबा मान तिला लक्ष्मी मान तिला सर्वस्व मान आणि तिचा स्वीकार कर असं धर्म सिद्धांत तिला दान करण्याचा नाही रडत बसले बाईसाहेब गेल्या काय झालं काय नाही म्हणे आज आलेल्या वारकऱ्यांनी आपल्या सुनबाईला मागितलं त्याही नवऱ्या पैसे रडत बसले काय करा कस शक्य ती बाई भांडेच घासित होती ती सुनबाई भांडे सगळे जेवल्याच्या नंतर भांडे घासत होती ती मग नंतर तिचे मालक बाहेरून आले का ग म्हणे आई बाबा कुठे काय म्हणे मध्ये असतील तू भांडे घासायली ते सगळे महाराज झाडाखाली एक महाराज उन्हालाच उभा आहे महाराज पंढरपुरातला मालक होता फक्त वेश वारकऱ्याचा घेतलेला होता ते महाराज कस काय उन्हात येत काय म्हणे मला काही माहित नाही ती कशाला बोलत नवीन बोलली मग आतमध्ये गेले बाबांना आईला विचारलं आई बाबा काय झालं काय सांगणार म्हणे बाळा आतापर्यंत 30-40 वर्षात जी गोष्ट घडली नाही ती आज घडली त्या घरी आलेल्या वारकऱ्यानं जेवण्याच्या दक्षिणात तुझ्या बायकोला मागितले त्या व्यक्तीनं सांगितलं बाबा जी चूक महाभारतात द्वापार युगात जी पांडवांनी केली ती चूक मला करता येणार नाही धर्मराजानं चूक केली ती द्रौपदी पणाला लावली होती धर्मराजाची चूक आहे 4 श्लोक विरोधात गेले धर्मराजाच्या पत्नी ही पणाला लावता येत नसती पत्नी ही पणाला लावण्याचा प्रसंग नाही वस्तू नाही येते निषेध सांगितले 4 श्लोक विरोधात गेले धर्माच्या
अतां धर्मकृति स्तते वचन सौभार्यायां जायते यत् पिंडा भेपोः धर्मानुरागे स्तते वचन शास्त्रात निषेक संगीत धर्मन चुकीचं काम केलं म्हणजे जी महाभारतांना चुकी रीती मला कशी करताय हे तिथेच रडत बसले बाईने विचार केला दारातला वारकरी उन्हाते मामांजे आतमध्ये आहेत आतेबाई आतमध्ये आहेत मालकही आतमध्ये गेले काय करायले पाहिलं तर सासरे रडायले सासूबाई रडायल्यात नवराई रडायला काय झालं मामांजी बोलन सासरा काय झालं आतेबाई काही बोलन नवऱ्याला बाजूच्या घरात घेतलं आणि पती परमेश्वराचं दर्शन घेतलं सांगितलं मालक तुम्हाला विनंती आहे आई बाबा का रडतात तुम्ही का रडता त्याचं कारण सांगा काय सांगा वाटून होते नवऱ्याला लक्ष्मी दारातल्या वारकऱ्यांनी जेवणाच्या दक्षिणेत तुला मागितले म्हणून आई बाबा रडायलेत आणि मी तुला दान देऊ शकत नाही याच्याकरता मी रडायलो आणि तो वारकरी जात नाही करायचं काय त्यागाचं प्रतीक आहे लोकांचं काय त्याग असलेल्या लोकांचं कल्पना करा पण तिनं सांगितलं मालक आतापर्यंत तुमच्या घरी आलेला वारकरी कोणी चिन्मुख झालेला नाही आणि हा वारकरी विनमुख होऊ नये याच्याकरता दक्षिणा त्यांनी मागितलंय मी जर जाण्यासाठी तयार असेल तर आपली हरकत आहे का काय हरकत नाही तुझी इच्छा आतमध्ये गेल्या हातपाय धुतले पातळ बदललं कोरं पातळ घातलं आणि मालकाचं दर्शन घेतलं आधी नवऱ्याचं दर्शन घेतलं आणि देवघरामध्ये सासरे पडलेले होते मामांजी मामांजी उठा मामांजी म्हणले सासऱ्यांना मामांजी उठा काय बाई त्या वारकऱ्याने दक्षिणेत मला मागितले मी जाण्यासाठी तयार आहे फक्त मला पाया पडू द्या सासऱ्याच्या पायावर डोकं ठेवल्याबरोबर सासरा सुनाला आशीर्वाद देता देता हात वर घेतला हिंमतच झाली नाही आशीर्वाद द्यायची टप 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 सुनाच्या पाठीवर पाणी पडलं डोळ्यात उभं राहून पाहिलं मामांजी तुम्ही रडता ज्या वारकऱ्यांनी मला दक्षिणेत मागितले मी स्वतःहून चाललेन तुम्हाला पाया पडते आशीर्वाद देला नाही आणि तुम्ही रडता डोळ्यात पाणी माझ्या पाठीवर पडते तोंडावर हात फेरीला बाई जशी मालकाला लेख जितकी आवडती तितकी सून लेखीच्या दर्जाची असती माझी लेख दुसऱ्याच्या घरी गेली माझ्या मुलाची धर्मपत्नी म्हणून आलीस तू आमच्यासाठी लक्ष्मी आहेस आमच्यासाठी जगदंबा आहे आमच्यासाठी देवी आहेस आमच्यासाठी आमची मुलगी आहेस आणि आमच्या घराण्याची परिस्थिती पाहून तुझ्या बाबानं आमच्या घरी दिले आणि उद्या जर कळालं आमच्या घराण्यातल्या लोकांनी सून दान केली तर सगळी लोक थुथू करतील आमच्यावर काय सांगणारे मी पाहुण्या राहुण्यात काय बोलणारे प्रतिष्ठित वारकऱ्यात मामांजी काळजी करू नका सगळ्या गोष्टी गोड होतील मी पुन्हा एकदा पाया पडते मला आशीर्वाद द्या आणि पुन्हा एकदा पायावर डोकं ठेवलं पण आशीर्वाद नाही भेटला हात पाठीवर टेकायची हिंमत होत नव्हती फक्त डोळ्यातून पाणी पडत होत तिसऱ्यांदा असंच केलं चौथ्यांदा सुनाने डोक्यावरच्या पदराचा एक कोपरा हातात धरला आणि सासूचे सासऱ्याचे डोळे पुसले सासू सासऱ्याला दुःखातून मुक्त करणाऱ्या फक्त सहा सुना जन्माला आल्या सासऱ्यांचं त्यांनी सासूचं सासऱ्याचं रण बंद करणाऱ्या पाच सातच सुना आहेत एका ठिकाणी नऊ सांगितल्या एका ठिकाणी 14 सांगितल्या कायम स्वरूपी सासू सासऱ्याला रडिणाऱ्या कुंटाला न सुना आहेत पण सासू सासऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पुसणाऱ्या मात्र ठराविक सुना त्याच्यातली ही एक सुन आहे डोळे पुसण्याने सांगितलं मामांजी एक लक्षात ठेवा गेल्या 40-50 वर्षापासून घरी आलेल्या अतिथीला जेवू घातल्याशिवाय जाऊ देत नाही अशा निष्ठावंत वारकऱ्याची मी सून आहे आणि तुमच्यासारख्या निष्ठावंत वारकऱ्याच्या सुनाला मागायला काय कोणाची माय वेली काय कोणाची माय वेली सासऱ्याने सांगितलं बाई तुला कळत नाही 4 घंट्यापासून ते तुला मागण्यासाठी काळजी करू नका मालक
मामा श्री काळजी करू नका मामा श्री काळजी करू नका तुम्हाला वाटत असेल ते मागेल पण माझ्या सासू सासऱ्याने घरी आलेला एकही एकटी उपाशी जाऊ देला नाही माझ्या विटेवरच्या मालकाचं तुमच्यावर प्रेम आहे काळजी करू नका पाचच मिनिटात दूध आणि पाणी वेगळं होईल